सविस्तर माहितीबद्दल आमचे मित्र प्रशांत नासपुरे आपल्यासोबत होते. आणि आता यानंतर महत्त्वाची बातमी अर्थात राजकारणाची, त्या बातमीकडे वळणारच आहोत. पण तुर्तास एक आणखीन एक राजकारणातला नाट्यकलावंताची बातमी. पंढरपूरच्या नाट्यसंमेलनाचे उद्घाटक केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी नाटकाच्या मंतरलेल्या दिवसांना उजाळा दिला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत नासपुरे यांनी. 94व्या नाट्यसंमेलनाचे उद्घाटक केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे आहेत आपल्यासोबत. त्याहीपेक्षा एक ते छान नाट्यकर्मी आहेत. खूप खूप स्वागत आहे Zee24Taasमध्ये. एक वेगळं संमेलन आहे आजचं. हो, एक फार वेगळं आहे. आणि मलाही जरा इथे मी माझ्या पूर्वीच्या संचात आल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच मी इथे जेवायला देखील थांबलो. एक मी माझ्या भाषणामध्ये संपूर्ण सोलापूरचा इतिहास एवढ्याच करता दिला की सोलापूर जिल्हा हा कसा रसिक होता आणि बालगंधर्व आणि पृथ्वी थिएटर्स त्यावेळेस कशा तऱ्हेनं त्यांनी सहयोग दिला हे मी मुद्दाम तेवढ्याकरता सांगितलं की इथून शशिकलाजी निर्माण झाल्या, फैयाज निर्माण झाल्या. तुमच्या आम्ही इथे फोटो बघतोय, लग्नाची वेडी, प्रेमा तुझा रंग कसा, म्हणजे हे सुशील कुमार शिंदे बऱ्याच जणांना माहिती नाही आहेत. तर कसे होते ते दिवस, त्या दिवसांविषयी काही छोटस? नाही, मी ते दिवस तर खूपच मंतरलेले असायचे. पहाटे 3-3 वाजेपर्यंत तालमी असायच्या आणि परत सकाळी मी माझ्या नोकरीवर जात असे. पण नोकरी करून रात्र शाळेत जाऊन हे सगळं करत असताना तर सगळा विसर पडायचा. एवढं कष्ट केलेलं ह्या नाटकामुळं सगळा विसर पडायचा असे ते दिवस मंतरलेले होते. आणि मला वाटतं की ह्या नाट्य तालमी वगैरे नाटकातच सगळी जादू आहे. मी आता फोटो जे पाहिले त्यावेळेची तुमची म्हणजे वेशभूषा, म्हणजे कपडे तुमचे एकदम हिरो स्टाईल होते, आता बदल झाला? मी प्रयत्न करत होतो त्यांच्यात जाता येईल का म्हणून, पण जाता आलं नाही. दुर्दैवानं त्या ज्या आळंदीला जायचं होतं त्या आळंदीला गेलो नाही, दुसऱ्या आळंदीला गेलो. तर हे होते सुशील कुमार शिंदे की ज्यांनी एक दर्दी नाट्यप्रेमींच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि ते स्वतः एक दर्दी रसिक असल्याने तेही या नाट्यसंमेलनात अतिशय रमलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश भालेराव सह प्रशांत नासपुरे, झी मीडिया, पंढरपूर. Zee24Taas, रहा एक पाऊल पुढे.